नमस्कार मित्रांनो, माझं नाव आहे अरुण प्रभुदेसाई आणि तुम्ही बघा ट्रॅकिन टेक मराठी। आज आम्ही पॉप्युलर डिमांडवरती Redmi Note 7 Proचं अनबॉक्सिंग करणार आहे। आमच्या हिंदी चॅनलवरती आम्ही ऑलरेडी केलेला आहे, बघितलं नाही तर बघून घ्या। पण हा जो Redmi Note 7 Pro आहे इतका पॉप्युलर फोन आहे आणि इतकी लोक थांबलेली आहेत यासाठी आम्ही म्हटलं मराठीच्या आमच्या बांधवांसाठी आम्ही हा अनबॉक्सिंग ह्या चॅनलवरती सुद्धा करणार आणि सगळं काही सांगणार तुम्हाला Redmi Note 7 Pro बद्दल। तर मित्रांनो, हे जे आहे हे आहे रिव्ह्यू युनिट जे आम्हाला Xiaomiने पाठवलेलं आहे। Redmi Note 7 नाही, Redmi Note 7 Pro जो त्याचा मोठा भाऊ आहे तो आहे, ज्याच्यामध्ये Qualcomm Snapdragon 675 प्रोसेसर येतो। पण हे सगळं सांगण्याच्या आधी आपण फोनकडे बघूया। असा आहे फोन, ह्याला बाजूला ठेवूया। ह्याच्यानंतर बॉक्समध्ये काय काय येतं, सगळ्यात आधी डॉक्युमेंटेशन जे मला नाही वाटत कोणी वाचतं, आणि त्याच्यानंतर येतो 10 वॅटचा चार्जर, 10 वॅटचा चार्जर आहे। हा फोन क्विक चार्ज 4.0 ला सपोर्ट करतो, पण क्विक चार्ज चार्जर येत नाही जो क्विक चार्ज 4.0 ला सपोर्ट करतो। 10 वॅटचा चार्जर येतो, तुम्हाला बाहेरनं विकत घ्यायला लागेल जर का तुम्हाला फास्ट चार्जिंग ह्याच्यावरती पाहिजे असेल तर। आणि येते मायक्रो USB नाही, USB टाईप C केबल। आणि मित्रांनो, जेव्हा तुम्ही विकत घेताल हा फोन तेव्हा तुम्हाला ह्याच्याबरोबर केस सुद्धा मिळेल। केस फार गरजेची आहे ह्या फोनमध्ये, एस्पेशली कारण की फ्रंट आणि बॅक ग्लास आहे याची, तर स्लिपरी होतो थोडा, त्यामुळं केस फार गरजेची आहे। तुम्ही जेव्हा फोन विकत घेताल, मी लिंक खाली डिस्क्रिप्शनमध्ये देतोय, जेव्हा सुद्धा ओपन होईल त्यांचे फ्लॅश सेल्स तेव्हा तुम्ही विकत घेऊ शकाल। चालू करण्याच्या आधी सांगतो, ह्याच्यामध्ये 2 व्हेरियंट्स येतात, 4GB आणि 6GB। 4GB 64GB असा एक व्हेरियंट आहे जो बेस आहे, ज्याची किंमत आहे 13,999 रुपये, आणि 6GB 128GB असा एक व्हेरियंट येतो ज्याची प्राइस आहे 16,999। मित्रांनो, आमच्याकडे जो आहे तो एक ब्लॅक रंग आहे जो प्लेन आहे, म्हणजे प्रोफेशनल दिसतो। पण ह्याच्यामध्ये अजून 2 कलर्स येतात, नेपच्यून ब्लू आणि नेबुला रेड, आणि हे ग्रेडियंट कलर्स आहेत। Xiaomi म्हणतं ते अरोरा डिझाईन आहे, ग्रेडियंट कलर्स आहेत, दिसायला फार छान आहे। जर का तुम्हाला एक फ्लॅशी फोन नको असेल तर तुम्ही ब्लॅक चूज करा, नाहीतर तुम्हाला जर का फ्लॅशी पाहिजे असेल, तुम्ही थोडे यंग वगैरे असाल आणि कॉलेजमध्ये वगैरे वापरणार असाल, तर जो रेड आहे तो खरंच सगळ्यात जास्त फ्लॅशी आहे, आणि जो ब्लू कलर आहे ग्रेडियंटचा तो छान दिसतो। मला पर्सनली तो ब्लू जो आहे तो सगळ्यात जास्त आवडला। तसं मित्रांनो, जर का तुम्ही नवीन असाल आणि सबस्क्राईब केलेलं नसेल तर रिमाइंड करतो, सबस्क्राईब करा आणि बेल आयकनला नक्की वाजवा, नोटिफिकेशन लगेच मिळेल तुम्हाला। सगळ्यात आधी फील कसा आहे या फोनचा, स्टर्डी। हो, लोकांनी मोडलेले आहेत, पण हा मोडणाऱ्यातला नाही हे मी तुम्हाला सांगतो। आम्ही बरेचसे अनबॉक्सिंग करतो, रोज आमच्या इथं फोन्स नवीन येतात, आणि त्याच्यापैकी एक स्टर्डी फोन जर का म्हणाल तर मी Redmi Note 7 ला म्हणेन। हे बघा, ह्याच्यावरती फ्रंट आणि बॅकला गोरिला ग्लास 5 येतो, त्यामुळं नॉर्मल 2-3 फूटवरनं पडला जर का फोन काही होणार नाही, काळजी करू नका। सगळ्यांना भीती आहे की फोन तुटेल का, काय 2 तुकडे होतील का, नाही होणार। जर का वजन म्हटलं मित्रांनो तर ह्याचं वजन आहे 186-185 ग्रॅम, जे मी थोडं हेवी म्हणेन। तुम्ही हातात घेतल्यावर लगेच कळतं की हा थोडा हेवी फोन आहे, मोठा म्हणणार नाही, नॉर्मल ॲव्हरेज हँड्स असतील तुमचे तर व्यवस्थित बसेल। मागं डुएल कॅमेराज येतात, जो मेन कॅमेरा आहे मित्रांनो तो 48 मेगापिक्सेलचा सोनी IMX586 चा सेन्सर आहे, जो फ्लॅगशिप लेवल म्हणजे जे महागातले फोन्स असतात त्या फोन्समध्ये जो कॅमेरा असतो किंवा जो सेन्सर असतो तोच या Redmi Note 7 Pro मध्ये आहे, त्यामुळे रेअरच्या बाबतीत प्रश्नच येत नाही। दुसरा जो आहे तो डेप्थ सेन्सिंग 5 मेगापिक्सेलचा आहे, आणि फ्रंट जो आहे सेल्फी तो आहे 13 मेगापिक्सेलचा f2.0। चला मित्रांनो, करतो मी फोनला चालू आणि मग तुम्हाला OS आणि इतर सगळ्या गोष्टींबद्दल सांगतो। लेट मी स्टार्ट दिस फोन। झालेला आहे चालू, आम्ही केलेला आहे सेटअप। सगळ्यात आधी सांगतो, ह्याची जो स्क्रीन टू बॉडी रेशिओ आहे मित्रांनो तो जवळजवळ 88-89%। त्यांनी सांगितलं नाही एक्झॅक्टली किती आहे, पण बघा बेझल्स जे आहेत आजूबाजूचे एकदम कमी आहेत, वरती डॉट नॉच आहे ती सुद्धा अतिशय छोटी आहे, चिन सुद्धा ठीक-ठाक आहे। ह्याची जी स्क्रीन आहे ती आहे 6.3 इंची फुल HD प्लस रेझोल्यूशनची, 19.5:9 ॲस्पेक्ट रेशिओ आहे ह्याचा। आणि डिस्प्ले ब्राईटनेस बद्दल बोलायचं झालं म्हणजे तुम्ही जर का सनलाईट मध्ये ह्याला घेऊन जाता, आणि कधी कधी बरेचसे फोन्स तुम्हाला लेटरिंग वगैरे दिसत नाही, ह्याचं तसं होणार नाही। ह्याच्यावरती LTPS स्क्रीन आहे, एमोलेड नाही आहे, पण इट इज व्हेरी क्लोज, खूप ब्राईट आहे। आम्ही बाहेर डिरेक्ट सनलाईट मध्ये सुद्धा बघितलं ह्याला,
एकदम क्लिअरली दिसतं, त्यामुळे स्क्रीन ही बऱ्यापैकी चांगली ब्राईट आहे. आणि जर का पुढचा ग्लास बघितला तर ह्याला 2.5D कर्व्ड ग्लास सुद्धा आहे. जर का तुम्हाला सॉफ्टवेअर किंवा OS बद्दल बोलायचं झालं मित्रांनो, तर ह्याच्यावरती येतो MIUI 10 जो बेस्ड आहे Android 9 Pie वरती. म्हणजे तुम्हाला लेटेस्ट अँड्रॉइडचं व्हर्जन सुद्धा मिळतं आणि लेटेस्ट ह्याच्यावरती जे MIUI आहे त्याचं सुद्धा लेटेस्ट व्हर्जन मिळतं. आणि सिक्युरिटी पॅच जो आहे तो सुद्धा फेब्रुवारीचा आहे, त्यामुळं OSच्या बाबतीत सगळं काही लेटेस्ट आहे याच्यामध्ये. एक महत्त्वाची गोष्ट मित्रांनो, SD कार्ड म्हणजे डेडिकेटेड SD कार्ड स्लॉट आहे का नाहीये, हा एक हायब्रिड सिम स्लॉट आहे. म्हणजे तुम्ही एक सिम वापरू शकता किंवा जर का 2 सिम वापरायची असेल तर SD कार्ड वापरू शकत नाही. हा फोन पॉवरफुल आहे की नाही मित्रांनो, दॅट इज द बेस्ट थिंग. इट हॅज गॉट 675 क्वालकॉम स्नॅपड्रॅगनचा 675चा प्रोसेसर आहे, जो खरंच एक चांगला आहे. म्हणजे मी मिड रेंजचा सुद्धा म्हणणार नाही, मी म्हणेन की इट इज हायर मिड रेंज. ह्याचा जो अंतुतू स्कोर येतो तो जवळजवळ 1,80,000 येतो. नॉर्मल मिड रेंजचे तुम्ही दुसरे फोन बघितले तर जनरली 1,30,000, 1,35,000, 1,40,000 येतो. हा हायर मिड रेंजचा म्हणेन, त्यामुळे इट इज क्वाईट पॉवरफुल. आणि परफॉर्मन्स जर का म्हणायचं झालं, गेमिंग परफॉर्मन्समध्ये तुम्ही PUBG तेच सगळेजण खेळतात. PUBG तुम्ही हाय सेटिंगवरती खेळू शकता. HDR आणि अल्ट्रा हाय नाही, पण हाय सेटिंग दोन्हीकडं वर आणि खाली हाय सेटिंग तुम्ही वापरू शकता, त्यामुळं परफॉर्मन्स इज व्हेरी गुड. पण आम्ही जेवढे सुद्धा खेळलो, मग 15-20 मिनिटं आम्ही गेम खेळलो, त्याच्यावरनं सांगतो की थोडा हीटअप होतो नक्कीच, कारण की मागं जे आहे ग्लास बॅक आहे. बोलूया बॅटरीबद्दल मित्रांनो. 4000 mAhची बॅटरी आहे, जी खरंच चांगली आहे. तुम्हाला आरामात जरी तुम्ही हेवी युसेज केला तरी तुम्हाला 1-1.5 दिवसापर्यंत जाईल. एक दिवस तर नक्की जाणार. म्हणजे असं होणार नाही की सकाळी तुम्ही चार्ज केलं आणि संध्याकाळी 7-8 वाजेपर्यंत बॅटरी संपेल, असं होणार नाही. चला बोलूया सेन्सर्सच्या बद्दल, कारण की सेन्सर्स ऑब्व्हियसली खूप महत्त्वाचे असतात. सगळे सेन्सर्स आहेत, तुम्हाला जे पाहिजे जे नको आहेत ते सुद्धा आहेत. हो, प्रॉक्सिमिटी, लाईट, जायरोस्कोप सगळे काही आहेत सेन्सर, काही टेन्शन नाही त्याचं. पण सेन्सरमध्ये Xiaomiच्या फोन्समध्ये एक नेहमी येतं एक फीचर किंवा एक एक्स्ट्रा सेन्सर, तो म्हणजे IR ब्लास्टर, ज्याच्यामुळे तुम्ही फोन एक रिमोट म्हणून सुद्धा वापरू शकता. तुमचा AC असू दे, TV असू दे, काही असू दे, ह्याला तुम्ही प्रोग्राम करू शकता तो रिमोट होण्यासाठी. तर तो IR ब्लास्टर ह्याच्यात आहे, विच इज अ गुड थिंग. आणि हो, 3.5mm जॅक आहे थँकफुली, कारण की बरेचसे ब्रँड्स आणि बरेचसे फोन्स त्या 3.5mm जॅकला त्यांनी तडीपार केलेलं आहे, नाहीच आहेत. ह्याच्यामध्ये आहे. कनेक्टिव्हिटी बद्दल बोलायचं झालं तर आमचे सिम कार्ड ह्याच्यामध्ये आहेत, चांगलं रिसेप्शन वगैरे येतं, सगळ्या बँड्सना ते सपोर्ट करतं. ब्लूटूथ 5.0ला सुद्धा सपोर्ट करतं. डुएल 4G VoLTE म्हणजे 2 सिम्स तुमचे 4Gचे एकाच वेळेला ऍक्टिव्ह असतील, त्यामुळं कनेक्टिव्हिटीच्या बाबतीत सुद्धा नो टेन्शन एट ऑल. मित्रांनो, आजकाल बेझल्स घालवण्याच्या नादात नोटिफिकेशन लाईट सुद्धा आजकाल ठेवत नाहीत, पण थँकफुली ह्याच्यामध्ये आहे. खाली आहे चीनमध्ये, म्हणजे तुम्ही जेव्हा प्लग इन कराल काही चार्ज करायला तर तुम्हाला कळेल, छोटीशी लाईट दिसेल की बाबा चार्जिंग चालू आहे. सिक्युरिटीच्या बाबतीत बोलायचं झालं तर मागं फिंगरप्रिंट सेन्सर आहे, चांगल्या पोझिशनवरती आहे. म्हणजे तुम्ही हातात धरला की एकदम परफेक्टली तुमचं जे बोट आहे ते एकदम नॅचरलपणाने तिथं जातं, त्यामुळे आणि चांगला चालतो सुद्धा. फास्ट आहे ह्याचं फिंगरप्रिंट सेन्सर. फेस अनलॉक सुद्धा आहे, पण लक्षात ठेवा, मी जसं तुम्हाला नेहमी सांगतो, हे एक कन्व्हिनियन्स फीचर आहे फेस अनलॉक. जे ह्याच्यावरती फेस अनलॉक आहे, माझा जो लाईफ साईज फोटो आहे त्याच्याबरोबर सुद्धा हे फेस अनलॉक ओपन होतं, त्यामुळे सिक्युरिटीच्या बाबतीत नाही, पण कन्व्हिनियन्सच्या बाबतीत फेस अनलॉक चांगलं आहे. आणि ऑडिओ व्हिडिओच्या बाबतीत अगेन नो प्रॉब्लेम एट ऑल मित्रांनो. ह्याच्यामध्ये येत नाहीत इयरफोन्स वगैरे, अजिबात नाही देत बॉक्समध्ये. Xiaomiनेच ही प्रथा चालू केलेली आहे की ते इयरफोन सुद्धा बॉक्समधनं काढून टाकायचे, त्यामुळे या फोनमध्ये येत नाही. पण जर का तुम्ही व्हिडिओ, स्क्रीन ह्याची चांगली असल्यामुळे व्हिडिओ जे आहे इमर्सिव्ह आहे. स्क्रीन टू बॉडी रेशिओ किंवा बेझल्स एकदम पातळ असल्यामुळे तुम्ही जेव्हा व्हिडिओ बघताल खूप छान तुम्हाला दिसेल. ऑडिओ क्वालिटी सुद्धा ॲव्हरेज आहे. लाऊड मी जास्त म्हणणार नाही, पण तुम्हाला त्याच्याबद्दल काही तक्रार होणार नाही. ऑडिओ अँड व्हिडिओ इज बोथ गुड. मित्रांनो, कॅमेरा आम्ही टेस्ट करत आहोत. कॅमेरा ह्याचा एक मोठा हायलाईट आहे, एस्पेशली जो 48 मेगापिक्सेलचा आहे तो. त्यामुळं मी एक्झॅक्टली तुम्हाला सांगू शकणार नाही. आमच्या हिंदी चॅनलवरती पुढच्या 1-2 दिवसात रिव्ह्यू नक्की येईल अख्खा कॅमेराचा, तुम्हाला फोटो वगैरे दाखवीन. पण हे फोटो जे तुम्हाला दिसतात आता, हे काही फोटो आम्ही क्लिक केलेत. इनिशियल माझे जे इम्प्रेशन्स आहेत त्याप्रमाणे 48 मेगापिक्सेलचा जो रेअर कॅमेरा आहे तो खरंच चांगला आहे. डायनॅमिक रेंज वगैरे चांगली आहे. त्याचे जे कलर्स वगैरे येतात, पंची येतात, सॅच्युरेशन लेवल्स जे आहेत ते सुद्धा चांगले आहेत. आणि कॅमेरा फीचर्सबद्दल सांगायचं झालं तर तुम्हाला ब्युटी मोड मिळतो, पोर्ट्रेट मोड मिळतो, HDR आहे. सगळं काही जे फीचर्स तुम्हाला पाहिजेत ते सगळे या फोनमध्ये आहे. आणि सेल्फी कॅमेरा मी म्हणेन ठीकठाक आहे, ॲव्हरेज आहे, स्लाइटली अबाव ॲव्हरेज मी म्हणेन. तुम्हाला जर का रेडिओ ऐकायला खूप आवडत असेल तुमच्या स्मार्टफोनवरती तर FM रेडिओ सुद्धा आहे.
तर मित्रांनो, हा जो व्हिडिओ होता हा खास आमच्या मराठी बांधवांसाठी होता. अनबॉक्सिंग आम्ही केलेलं होतं, पण परत तुमच्यासाठी केलेलं आहे आणि त्यासाठी एक लाईक तो बनता है बॉस. लाईक करा, आम्हाला सुद्धा बरं वाटतं. अजून असे छान छान व्हिडिओ अनबॉक्सिंग आम्ही तुमच्यासाठी टाकणार आहे. तसं अजून एक रिमाइंडर देतो, अजूनपर्यंत सबस्क्राईब नसाल तर नक्की करा, कारण की असे जबरदस्त व्हिडिओ आम्ही तुमच्यापर्यंत पोहोचवत राहतो. चला मित्रांनो, या व्हिडिओमध्ये एवढंच. जर का तुम्हाला काहीही प्रश्न असतील रेडमी नोट 7 प्रो बद्दल तर नक्की मला कमेंट्समध्ये विचारा. मी माझा पूर्ण प्रयत्न करीन त्यांचे उत्तरं देण्याचा, किंवा व्हिडिओमधनं तर तुम्हाला हिंदी चॅनल आणि मराठी चॅनल ह्याच्यावरती सगळे उत्तरं तर मिळतीलच. तसं हा जो व्हिडिओ आहे हा खास आमच्या मराठी बांधवांसाठी आहे आणि म्हणून शेअर करायला तुमच्या मित्रांबरोबर, फॅमिलीबरोबर, अजून कुणाबरोबरही नक्की शेअर करा. व्हॉट्सअपवरती करा, अजून कुठं करायचं तिथं करा. चला मित्रांनो, या व्हिडिओमध्ये एवढंच. पुढच्या व्हिडिओपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.